ही तुम्ही पाहताय सगळीकडे हिरवळ. आत्ताच पाऊस पडलेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागात राहणारे जे शेतकरी आहेत ते आपली बैलजोड घेऊन आपल्या शेतात जातात, नांगरणी करतात, पेरणी करतात आणि पावसामुळे त्यांच्या मनामध्ये भरपूर आनंद निर्माण होतो. ते आनंदित होतात. खरं तर बळीराजाचं जे रुपडं असतं ते संपूर्ण धरतीला हिरवं करून टाकतं आणि धरती हिरवी होते. आणि अशा या हिरव्या धरतीला बघून, हिरव्या मातीला बघून, हिरवळीला बघून, हा बरसणारा रिमझिम पाऊस बघून मला एक बळीराजासाठी कविता सुचलेली आहे. ती मी आता तुमच्यासमोर सादर करतोय. पाऊस याच विषयाला धरून आणि बळीराजाला धरूनच ही कविता केलेली आहे. कवितेचं नाव आहे पाऊस. दाटवून आभाळात मेघ आला पाऊस जोरात. दाटवून आभाळात मेघ आला पाऊस जोरात. बळीराजाच्या अंगणी आली जणू मुलाची वरात. दिंडी पताका डोलती पंढरी विठुरायाचा जागर. दिंडी पताका डोलती पंढरी विठुरायाचा जागर. खेळे शेतकरी जमिनीत वर्षभरासाठी पोटा पाण्याचा जुगार. आभाळाकडे डोकावते ढेकाळातून गवताची पात. आभाळाकडे डोकावते ढेकाळातून गवताची पात. नांगरून हे शिवार आनंदली शेतकऱ्याची जात. बैल चालती डौलाने काळ्या आईच्या कुशीत. बैल चालती डौलाने काळ्या आईच्या कुशीत. माती पायालाही लागे मऊ आणि लुसलुशीत. पालवी फुटली शिवारा हिरवगार झालं शेत. पालवी फुटली शिवारा हिरवगार झालं शेत. बळीराजालाही सुखावला श्वास मोकळा हा घेत. बळीराजाही सुखावला श्वास मोकळा हा घेत. श्वास मोकळा हा घेत. रसिक हो, या हिरवाईने नटलेल्या धरती मातेमध्ये जेव्हा पावसाला सुरुवात होते त्यावेळी सर्वात जास्त आनंदित होतो तो शेतकरी. आणि शेतकऱ्याबरोबर हे पशु पक्षी जे केवळ निसर्गावर पावसावर अवलंबून असतात ते. आणि अशा या निसर्गामध्ये निसर्गासाठी बळीराजासाठी सुचलेली ही एक कविता होती. कारण आताच पावसाचं आगमन झालेलं आहे आणि सृष्टी हिरवीगार झालेली आहे. जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.